डे 31 श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचे ची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जय सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। नमस्कार, सुस्वागतम। श्री समर्थ कृपेने युनिक अचिव्हर्सने समर्थ दासबोध अभ्यासमाला हा 30 दिवसांचा उपक्रम पूर्ण केलेला आहे। आज सिंहावलोकन अभ्यासक्रमाची संकल्पना, स्वरूप आणि सादरीकरण ही समर्थ कृपा। अत्यंत कमी वेळेत विचित्र परिस्थितीत आणि ज्ञानकुंभात हा उपक्रम साकारला। त्यात ज्या काही त्रुटी राहिल्या त्याबद्दल क्षमा असावी, चूक भूल द्यावी घ्यावी। आपण वेळोवेळी सूचना केल्या, शुभेच्छा दिल्या, प्रोत्साहन दिले, आशीर्वाद दिले त्याबद्दल आम्ही हात जोडून कृतज्ञता व्यक्त करीत आहोत। असाच लोभ असावा व समर्थांचा अनुग्रह सर्वांना लाभावा, सर्वांचे कल्याण व्हावे अशीच प्रार्थना। सिंहावलोकन करताना ह्या 30 दिवसात समर्थांनी पाजलेल्या ज्ञानामृतामुळे धन्यता वाटते। अभ्यासमालेच्या मंगलाचरणात दासबोधाच्या स्तवन स्मरणातील ओव्या क्रमशः समर्थांनी म्हणून घेतल्या ही एक पर्वणी ठरली। समर्थ स्तुतीमधून समर्थांनी आपल्या अलौकिक जीवनपटाचे दर्शन घडविले। दासबोध विचार सांगताना समर्थांची दिव्य अनुकंपा राहिली। गहन व सूक्ष्म अभ्याससूत्र अनुभवण्याचा अलभ्य लाभ प्राप्त झाला। अभ्यासमालेत जे काही प्रबोधिले तो विचार, तो अनुभव, ते ज्ञान स्वयं समर्थांचाच अनुबोध आहे। आम्ही सेवेस निमित्त ठरलो हे आमचे महद्भाग्य होय। श्रीराम। प्रश्नमंजुषा ह्या सदराच्या माध्यमातून गृहपाठाची संधी मिळाली। एकूणच छान अनुभव आला। सिंहावलोकन म्हणजे मागील आढावा घेऊन पुढे जाणे। श्री गुरुकृपा आणि आपल्या प्रोत्साहनाची शिदोरी घेऊन उद्यापासून युनिक अचिव्हर्स समर्थ दासबोध द्वितीय अभ्यासमाला प्रसारित करणार आहे। तिचाही एक सुरेख योग जुळून येतोय, त्यासही आपले प्रेम लाभावे हीच सदिच्छा। जय जय रघुवीर समर्थ। शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।